कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या। निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प। आपला सातबारा, आपलं घर, समर्थ नगर। वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प। अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प। आपल्या सातबारावर नोंदवा तुमच्या हक्काचं घर, समर्थ नगर। तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार। आजच आमच्या साईटला भेट द्या। संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 8850 14 11 67। मानव विकास कार्यक्रमाअंतर्गत वैभववाडी तालुक्यासाठी मंजूर असलेल्या एसटी गाड्यांचं वेळापत्रक सुस्थितीत आणण्यासाठी वैभववाडी तालुका शिक्षण संस्थेच्या वतीने आयोजित केलेले चक्काजाम आंदोलन स्थगित करण्यात आलंय। आमदार नितीश राणे व तहसीलदार दीप्ती देसाई यांनी केलेल्या मध्यस्थीने हे आंदोलन रद्द करण्यात आलंय। एसटीच्या आजपासून 3 नवीन फेऱ्या सुरू झाल्यानं आंदोलन मागे घेत असल्याचं संस्थेचे कार्याध्यक्ष जयेंद्र रावराणे यांनी सांगितलं। वैभववाडी तालुक्यासाठी मानव विकास कार्यक्रमाअंतर्गत शाळकरी मुलांसाठी एसटी बस आहेत। तालुक्यातील ग्रामीण भागातून शहरातील शिक्षणासाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी या गाड्या उपयुक्त ठरतात। मात्र गेले काही दिवस या गाड्यांचं वेळापत्रक कोलमडलं होतं। तसंच नवीन फेऱ्या सुरू करण्याची मागणी वैभववाडी तालुका शिक्षण संस्थेने केली होती, मात्र त्यात कोणतीही सुधारणा झाली नव्हती। अखेर आज चक्काजाम आंदोलन करण्याचा निर्णय शिक्षण संस्थेच्या वतीने करण्यात आला होता। मात्र आमदार नितीश राणे व तहसीलदार यांनी एसटीच्या अधिकाऱ्यांशी बोलून हा विषय मार्गी लावला। त्यानंतर आजचं होणारं आंदोलन संस्थेचे कार्याध्यक्ष जयेंद्र रावराणे यांनी स्थगित केलंय। रावराणे यांच्या मागणीनुसार नव्याने 3 फेऱ्या वाढवण्यात आल्या। त्याचा शुभारंभ तहसीलदार दीप्ती देसाई यांच्या हस्ते झाला। यावेळी कणकवली एसटी आगाराचे व्यवस्थापक वैभव पडवले, अर्जुन रावराणे, विद्यालयाचे मुख्याध्यापक भास्कर नातकर व शिक्षक विद्यार्थी उपस्थित होते। आमचा हेमंत केशव रावराणे या कॉलेजचं चक्काजाम आंदोलन आम्ही ठरवलेलं होतं। त्या संदर्भात आम्ही सर्व संबंधित अधिकाऱ्यांना आमच्या प्राचार्यांनी नोटीस दिलेलं होतं। मी संस्थेचा कार्याध्यक्ष म्हणून मला ही बातमी कळल्यानंतर मी यामध्ये अधिकाऱ्यांशी चर्चा केली आणि सर्वच अधिकाऱ्यांनी यामध्ये सहकार्य केलं आणि हे चक्काजाम आज फायनल केलं होतं। पण एसटी अधिकारी काल आणि याच्या अगोदर 2 दिवस आमच्या संपर्कात होते, तुम्ही चक्काजाम करू नका। पण सुमारे 700 ते 800 विद्यार्थी या स्टँडवरनं आपापल्या गावोगावी जातात। ही वस्तुस्थिती आज प्रत्यक्ष इथे जे विद्यार्थी आले ते चक्काजामसाठी आलेले आहे, प्रत्यक्ष प्रवास करणारे विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत। आणि म्हणून विद्यार्थ्यांना जर 12:30 वाजता 11:15 वाजता पेपर सुटल्यानंतर 12:30 वाजता त्यांना मूळ घरी आपल्या जायला जर एस टी नसली तर संध्याकाळी 5 वाजेपर्यंत वस्तीच्या गाडीशिवाय त्या विद्यार्थ्यांना जायला काही हे नव्हतं। तिकडे खेडोपाड्यामध्ये रिक्षा किंवा सीटर पण जात नाही, म्हणून आमची सातत्याने मागणी होती। आज ती मागणी माननीय जे पडवळे साहेब जे आहेत त्यांनी ही आमची आज मागणी मान्य केलेली आहे। आणि म्हणून आम्ही आमचा तर चक्काजामच्या आम्ही हिशोबानेच आलेलो होतो, परंतु प्रत्येक आमच्या 3 गाड्यांची मागणी होती आणि किंबहुना 7 ज्या गाड्या आहेत मानव विकासच्या त्या 7 ते 7 गाड्या तालुक्याला विद्यार्थ्यांसाठी फिराव्या। किंबहुना विद्यार्थी कमी असले तर पालक आणि पब्लिकसाठी त्यांनी तो वापर करावा, पण आमच्या गाड्या बाहेर जाता कामा नये या संदर्भात आमचं आंदोलन चक्काजाम होतं। आज ते आमचं यशस्वी झालेलं आहे। आमच्यावर काही डिपार्टमेंटचा दबाव आला होता, विशेषतः पोलीस अधिकाऱ्यांचा, पण आम्ही आमचं हे लोकांसाठी आणि जनतेसाठी असल्यामुळे आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही काय राजकीय हे नाही आहे, हे शैक्षणिक विषय आहे, तुम्ही आम्हाला समजून घ्या। तरीसुद्धा त्यांनी आम्हाला आमचं नोटिसात नाव नसतानासुद्धा आम्हाला त्यांनी नोटीस दिली, तरी आम्ही एक संस्थेचे कार्याध्यक्षामुळे ह्या मुलांना न्याय द्यावाच लागत होता आणि म्हणून अधिकाऱ्यांशी चर्चा केली, तहसीलदार साहेबांशी चर्चा केली, एस टीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा केली आणि तिथे आम्हाला या एसट्या पूर्वरत आज चालू झालेल्या आहेत। प्रत्यक्ष आज ज्या एसट्या होत्या शिराळे असेल, नावळे असेल, सडुरे असेल, करूळ असेल, कुंभवडे असेल, ऐनारी, दीक्षी, तितवली असेल, या सर्वच्या सर्व गाड्या त्यांनी द्यायचं मान्य केलं आणि प्रत्यक्ष आता आज ते सोडत आहे। आम्ही त्यांना एवढीच विनंती केली की याचं सातत्य ठेवा आणि मग आमचं काहीच म्हणणं राहणार नाही। या सुट्टीच्या पूर्वी, गणेश चतुर्थीच्या पूर्वी ज्या पूर्ववर्त गाड्या होत्या
त्या थांबवण्यात आल्या होत्या. आता कुठच्या नवीन फेऱ्या चालू झाल्या आहेत आणि त्याची काय मागणी केली होती तुम्ही? आता आम्ही सर्वच गाड्या ज्या मानव विकासच्या गाड्या ज्या होत्या, वैभववाडीला त्याचा प्रकल्प होता, त्या 7 गाड्या आम्ही सांगितल्या होत्या चालू करा. त्या पद्धतीने पडवळे साहेब आणि त्यांच्या वरिष्ठांनी त्या चालू केल्या होत्या गणपतीच्या अगोदर. पण गणपतीच्या सुट्टीनंतर त्या बंद झाल्या आणि त्यामुळे बऱ्याचशा विद्यार्थ्यांची कुचंबना झाली, किंबहुना काही विद्यार्थी परीक्षेला सुद्धा आलेले नाही. ज्यावेळी विद्यार्थ्यांची आम्ही चौकशी केली, बाबा का येत नाही, तर आम्हाला त्या टायमिंगला गाडी नाही आणि म्हणून आम्ही परत चक्काजाम आंदोलनाचं नोटीस दिलं आणि त्याच्यामध्ये आम्ही आमच्या ज्या मानव विकासच्या गाड्या ज्या पाहिजेत त्याच्यामध्ये आम्ही एक्स्ट्रा वैभववाडी करून कुंभवडे सोनाळी अशी एक एक्स्ट्रा गाडी आम्ही मागणी केली. गवळवाडी कुसूरच्या नंतर तिरवडे ऐनारी अशी एक मागणी केली रिंगेवाडी. आणि इकडे शिराळ्यातल्या मुलांना इकडे यायला गाडी मिळत नव्हती 12 वाजता. सकाळी आली की संध्याकाळी जात होती. तर शिराळ्यातली काही खेडेगावात एकदम डोंगर भागात ते लोक राहतात, म्हणून आम्ही शिराळापर्यंत सोडण्याच्या संदर्भात मागणी केली होती. ती शिराळा गाडीसुद्धा आज आम्हाला प्रत्यक्ष मिळालेली आहे. ओके, आता जर हे सुरळीत चाललंय, मागच्यासारखी पुन्हा जर परिस्थिती झाली तर त्यानंतर भूमिका काय असणार? मागच्यासारखी जर भूमिका जर यांनी केली तर आम्ही आता पूर्वी सरळ मार्गाने नोटीस देऊन आम्हाला एसट्या चालू केल्या होत्या. त्याच्यानंतर एसट्या बंद झाल्या म्हणून आम्ही चक्काजामचं आंदोलन केलं होतं. यापुढे जर बंद केली तर आम्ही संपूर्ण भाजपच्या, मी स्वतः त्या भाजप पक्षात आहे आणि भाजप पक्ष सत्तेवर आहे. सर्व आमदारांच्या नेतृत्वाखाली या तालुक्याचा ह्या एसटी कायमस्वरूपी चालू ठेवण्यासाठी नाविलाज असतो. आमदारांच्या नेतृत्वाखाली आम्हाला चक्काजाम करावा लागेल. यामध्ये आमदारांनी विशेष प्रयत्न करून आम्हाला या गाड्या दिलेल्या आहेत आणि म्हणून आम्ही सर्वच विद्यार्थी आणि संस्था यामध्ये आम्ही आमदारांचं हार्दिक स्वागत करतो आणि वेळोवेळी आमदारांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.